मना खूप आनंद झाले मका तू केमिक विचारच झाले जाल्यार तो मका अटूच करून गेला सॉरी आम्हाला आता हे हाय तुझा समाज केले खरे तू सारखं गुन्हा प्रियकर नाम मिळव खरे माझ्या जीवनाचे सार्थक झाले खरेच ने तू हे गरीब प्रेम स्वप्न पाहिले तू गरीब की श्रीमंत त्याच्या दृष्टीने हा तुझा त्यांना बी पुरवले ना तशी बोलल्या आता रम्य वातावरणात हा तुझा आपले आयुष्य मागील प्रेमा पैसो आस्ती काहीच नका मग फक्त तू गेलं प्रेम आणि तू गेली साथ त्याला आपल्या प्रेमाचे मित्र संकट येऊ सात जन्मे तरी आपले प्रेम अमर होतात माझे विश्वास ना हा विश्वजन त्यांना भी पैसा होते ना आणि दुसरी विश्वजन त्यांना भी पैसा होते ना आज हा आमची प्रेमाची शपथ घेऊन सांगतो हा विश्वजन त्यांना भी आदर्श आहे ना तिथं गळेव जाऊ भूकंप येऊ आम्ही जर काम केलं ना म्हणा प्रेम
हाँ खै तू हाँ तुम्हें बेटर मैनेजर जाऊन मस्त कौन बेटर पढ़ लेते हैं तुमको पढ़ना जाऊन वापस सारी नीट पढ़ के ना क्या जाऊन तू ये जवाब करता मनोज हे भाई सरपंच हाय तुझे एक काम दिलं म्हणे तू हा जवाब करतो म्हणे चालेल ना ह्याच्यानंतर ती शब्द काढा तू हा उगी होत ना और मित्र सुना आणि उले ना पण अनेक वेळा तिथे विचारलं जाईल मला एक कित्या दहा विचार म्हणजे कोणाला तरी सांगले काम कोण करया तुझे त्या फेटरे झाडे ही जमिनीचे मागे हेड हाऊस बांधण्या प्लॅनिंग आहे ओहो हा किती दुसऱ्याच समजून घेईल हा त्यासाठी ते एक कॉम्प्लेक्स असा त्याची किती करते ते डिमॉनिश करते त्यात प्लस हेड हाऊस बांधते जसे आणि फेटरे काम करा भरपूर चालेल हवे तर ते बिल्डिंग आहे काम चालू करा आणि कितना पैसे पडतो काही भीती ना तुम्ही आणि रतोच मात्र पैकी जाऊ जाय आज महिला आई बाबाला पहिले घातले हा म्हणा असेवा 25 लाख रुपये देऊ येतो सा बरे आहे का
हेलिकॉप्टर प्रवासी नळे फुटतात का हेलिकॉप्टर घेतात तर तू ग्राहलक्ष्मी पैसे भेटा असताना हेलिकॉप्टर बोलतो ना पुरा इमान जाऊन पटातो आधार नाटकाची परत जेवण जाऊन येशील का तुझ्याशी मी गेल्या नुकसान केला तुझ्याशी फक्त तुझा कोणाची पाहिजे अरे हे समज असा नावं नसून बोलण्यात बोलत काला केलं बोलत तरी ना मला खाऊ का किती हो अरे मग पैसे मग आयब्रो करवत जाय या पैसे एक काम केलं यार खाऊ थोडे जण तुला आयब्रो बनणार यार नाटक झाली उद्या खरं कसं काय खरं मग पैसे आधी किती आहे माझ्याकडे पैसे ना बळे हात आल्या फुकट लाकडे देतो म्हणल्या करून वाटी ना हो बोलून तू मारून सुद्धा वाटी ना हो दिसत कसं ना हा लग्न जाऊन घरात येतं ना ह्या दाल्यानं आट्या तांदूळ डोल सोडून प्लास्टिक पहिल्या तांदूळ डोलीले तुम्ही मला काही आता कुठून गेला एक काम करता जॉईस ना देऊ राग आला ना पहिले सांगतो अहो ऐकय आम्ही तू नाही लागू हा वैतो आणि कराळ पेपराचे फ्रंट पेजाच्या देतो किती उलेता तुम्ही किती उलेता आणि किती उलेता तुम्ही लग्न जाऊ दुसरी बाहेर जा म्हणून पेपरात हे देतो आता कोण लग्न जाऊ ना तू खडावर हाव लग्न झाले असतील पण फक्त माझ्या टाइमच पकडो बाबा किती आले का तुम्ही आई पैसे चिंता करू आंबू नका इथे आई तांबूस करते ना तांबू सांगायचं तुझ्या बाबा गळा लागत होय बाबा कुठं जाते अरे माझे फोटो नाही तुम्ही दुगी लावून मका तो एंगळा लावून ओटी लावून घाली ना तुम्ही फोटो ठीक आहे नाही कान म्हणजे पण आता मशीन घाल करे गाणं तो किसा गे दोन राहा ओहो सुटले अरे बबलू तू दुकानात गेली नको इथे टाइम किती लागले अगे आई इथं म्हणजे बोर्ड मारिलो स्लो गो हळू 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 स्लो गेलो अरे मग बरं का मेंटल हॉस्पिटल बोर्ड वाजला पुरा मेंटल वाढून दिलीस तू अरे हे इकडे अशी बटन वर सगळं किती वेळा रे बबलू चल दुकान तू उद्या का पैसा बाबा आई तुम्ही मला होता तापीलाच होता रे हा दांड्याकडे लग्न जातं ना मग टाइमच पकडायचा आपल्याला आई काय मोकळास म्हणून घड्याला खेळ वाटलं मागितलं अरे भाऊ टाइम तो काय दादा तू एक काम घड्याला मीठ किती खायला बाबा तू सांगून झालं अर्ली टायमामध्ये काय वापडेल म्हणून तसं नाही घड्याला मीठ घालवलं आणि अर्ली जाऊकच जाय म्हणून हो बेटा ना बोल मिठा काकी देऊ काका मिठा किती काम झाला जावं जाऊ मग नाव वेळ आठव नाव वेळ आठव तू वेळ असू हा आता आहे 3 आहे का 2 वेळ ना आणि तुमचे मन खुश करतात खुश करतात
कितें रम्य वातावरणात किती विचार करू नका ते म्हाका विचार तू कोण विचार करू नको राग ना मला एक विषय सांगू लोकवेद सकलपरात तुगे तो विषय आहे की मत गरज ना अरे मागे भगवान कुशीला एक मामूली नोकर तुझकडे उद्याची मत गरज ना माय पट अक्षय तू या भरी रंगमध्ये मात्र करो बात ना पण ना तू इंतजार कर सॉरी थोडा बिझी आशिल्लो कशान तुका मेळूंक मेळना वेगळं असता तसं काय झालं ना पळय तू म्हण्याक दोन पट्टे कॉल करतालो माझ्या ती जागा करीत रे हय मागीर आई आनी बाब आसतना वारा दोन पट्टी येता आनी आई आनी बाब म्हाका जोड केल्या नंतर आमगे रेवचाच सोड दिलो तू म्हाका विसरून मग तसं काय ना दोस्ता आमगे दोन शरीर जाल्यार जे एकच न्ही मागे ल्हानपणा दोस्ता कसो येऊ शकतलो तुला आई बाप दरवर्षी झालं तर मला एकच मन घेणार आहे अमर हे जीवनात जन्म आल्यानंतर मनीस मन रूप स्वर्गात उत्सुक जाय रे त्याच विचार करते काय कळ जेवना ते तुझे रिझल्ट किती झाले BA फर्स्ट टाइम पास झालो होता गुड कॉंग्रॅच्युलेशन आता आमचा विचार किती आता सगळ्यांनी पास झाला नंतर बरं झालं आता किती घेतले नंतर आम्ही कित्या मागेल्याच बिझनेसात हात तुके काम दिता किती तू मग काय म्हणता कशाला ते कामा शुवर करता आज तू होयता मागेला मामा चलो इस्वामीर वयता आणि किती विशेष माझे मोर पडे मागे दोस्ता रोडार गेलो होता चल त्या दुकानात कोल्ड पिया असं रे दोस्ता आणि केन्ना पिला झाले चल हा मी त्याच्यातच होता ताबोट दिखाता हूँ फोटो में मैं फोटो करे तो मरीज उभी दिखता हूँ ताजा ताजो ये अभी शादी को नहीं होता है किधर मुला इधर सबका फोटो निकाल के हमारा फोटो वही दिखाना होता है कोण घुडून देऊ मैं रसगुल्ला मैं फोटो खाने का आया हूँ तू फोटो को नहीं फोटो मैं फोटोग्राफर रसगुल्ला हूँ अरे बाबा तू रसगुल्ला वाला हिंग का बीता मेरा नाम है ना रसगुल्ला कोण बोलला की तुला तू माझं वाढल्या उलेलं जाय ना
मुझको दिखता है उसका दोनों स्पीकर गया है। तुम्हारा नाम क्या है? मागेल गाँव है वो तुम्हारा नाम वो आता का तुम्हारा लड़का है। हाँ रसूला, मैं इधर फोटो खाने का आया हूँ। मुझे दोस्ती करेगा, मैं तुमको फ्री में फोटो निकालेगा। मैं तुमको फ्री में फोटो निकालेगा। हाँ तुम्हारा फोटो अच्छा लगा। मैं कल से निरमा डाल के घूम के लेके आता हूँ। तुम्हारा घर किधर है? तुम्हारा घर किधर रहते है? किधर रहते आप? उनको मालूम है ना। क्या सुंदर लड़की है। इसको पढ़ो किसको डालो में क्या करता मालूम नहीं पड़ता। Oh,
ऑफिसात आहे तुझ्या पायान चढला आनंद अरे आनंद कशी जाऊ तू तू किती आमगे पैसे कर तू मागीर आत्याच चल न्ही फक्त हांव तुमगे त्रासा पळय दिसलो तुवें खूब उपकार केला तशान ते उत्तर मागीर मनाच्यान येयलें ती सगळी देवाली इच्छा माझ्या जातीतले आहे ते पुरा प्रयत्न केला आणि मागीर मनात एकच विचार असा आणि मागीर खंय अक्षरा ती तुझी बरोबर लग्न करती तुगे विचार किती असा अकस्मात लग्न कशें आनी 1-2 वर्स तू मिगीर पळयला जाले आणि 2 वर्स जायना आना पहिलीच मागीर भय लग्ना वया येईल असा आणि जर तर काही घराकडे जाऊन गेलो लोक गावाला चिक्कीच्या आधी उलयतले केलं असा आणि योग्य साथीदार म्हणा उठतच ते लग्न जो काय जाल्यार जाल्यार तुगे बहिणीक मन रोवलेली ते सगळे माझे सोंडी आता तू कोण दुसऱ्याला नाही आमगेलोच नाही ते केन्ना ना म्हणची ना आणि तू भिनाका बी जालीस वा हांव 2 दिसां भितर शुभ मुहूर्त पळोवन तुगे बहिणीक हांव लग्न करून घेता आणि मागीर जेवण करून घेता बरें हांव येता राव आनंद लग्नात विषय काढतो एकदम चुकीचा लागलो आणि तू येई तर म्हाका काय सांगलोच ना हो चल्लो तू बेंगलोर येता म्हण ऐकलो इतल्या अर्जंट तुज्या म्हणून येयलो हय वयचे आशिल्ले ते कॅन्सल जाले नेक्स्ट वीक वयतलो हा तुवें म्हाका कॅश टायम म्हणिल्ले हा म्हाका 5 मिनट आसता वा मागीर मामाची अक्षरा मागीर हृदयाची अर्धांगिनी जातली आणि मागीर जीवन साथीचा मागीर घरा येतली माझी अदृश्य कोण ना देवा कोण ना अक्षरा अक्षरा अक्षरा
सुंदर स्वप्न पडत आशिल्लो हे स्वप्ना सुद्धा स्वर्गात पडटलो आला रुपये बरं तरी शोभा मिळता अक्षरा हा असते असते असं नाही तस काय करणार ना तू खोटे सांगतेस तुझे पवित्र तुझे एक वाट विषय खटकनास दिसता ते तुझे मनाची सांग आवाज अक्षरा तुझकडे हा किती पद होतो हा एक स्वाभिमानी मनीस आणि हा जीवनात केन्ना घालना ते मुखार आल्या लोक मग किती सांगतले म्हणल्या हा तुझे हात तो तुझे घात करतो होय आज एक रुपयात बसशील पक्षी तू मला त्यात तू रुपयात बसतो किती गॅरंटी आज तुझे मनात ट्रीटमेंट झाला मागेल मन सदा एकसारखीच होता चाल्या तुझे मन तीन दिशेला ट्रीटमेंट माका तू करणार त्या दिवशी तू मला किती सांगितले ओ आता कळ माका काय आमचे प्रेमाचा विषय काही सांगता म्हणेल मी अक्षरा आम पाटील अमर प्रेमात घर उचलून पडले मागे हात उचलत मग त्या जबाबच खूप त्यांना झाल्यावर आम्ही एक जातले हे पण तू काहीच फील नका ह्या प्रेम लोकात आमचे प्रेम अमर उडून जाय कशी झाल्या मागे तू किस्ती आता नका ती कॅन्सल 4 दिवस दिले नाही तू तशी सांगतो मला खबर तशी दे येऊ मला ते येऊ मागेल राजा Yeah.
हे लोक म्हाका केपो केपो म्हणटात म्हाका व्हडल्या उलयल्या जायत तुगे लपडे खूप मरे कितें बाबा म्हाका केवडा येता हय म्हागे साखर पडून रे तू काय न्ही तू बिस्किटां म्हूण जाय रे बाबा हे काना पयली घाण घे घाण घे हे सुटले असं अरे तू ते 100 शेगा की सांगलो बाबा ते बस चुकली हाय इतलेच म्हणलो 10 बच्चा गाव कळले गेलो बाबा हांव तुगे प्रश्न विचारता तू त्याचे उत्तर सांगतालो काही सांगता वाहन सट्टा सांगतले सांग एक मनीस आणि 4 ड्रायव्हर मिनिंग कितें एक मनीस आणि 4 ड्रायव्हर हा फक्त वेलगाडी करतांची हे न्ही तुवें मेळ म्हणल्यार हांव तुगेचे उत्तर जावंक पळय आता मेळ म्हण जाल्यार सांगू जाय तर ना मेळ जाला ना इतले जाव बाबा मेला 4 लोक नाका 4 लोक भरूंक आनी एक न्ही दिलो म्हणला तुगे ते चारी साईडी नाशिल्ले 4 ड्रायव्हर आणि वर निजे पॅसेंजर वचू तर आमी वचत नाका मस्त पोट जन्मा खायचो कॅपो म्हणून खायला कॅपो ए पळया हांव ब्युटी पार्लराक वचून रे वयचे बनपण घ्यायचे एक नाव न बाबा ना सगळे सवय असती हो दादलो हांव तो आकाश सापडलाच म्हणून खाल उतारच नाव घेता कंजूस खंयचो हय हा कंजूस तुम्ही लग्ना टायमार म्हाका दूध म्हणून तांदळा पिठा उदकान दिला आहे या गडबडीतून त्याचे पीठ पड तुमका गो ती अशें केला मगो म्हाका हारेक लग्न जावचें पडटलो हांव लग्न जाता हो बरो दिसतालो दुसरे दीस उठा घालतली तू हद्दे घालत झाला जाऊ गो तुगेल्या भशेन तोंडाक तून खाण घेत राव सर तू तो कावडाक जावन घ्यायची न्ही कावडो म्हणल्यार कितें पावडर ना ना काही शेण ऐका एक सुंदर अशी गाणी म्हणाली आणि माझ्या मन खुश झाला तुगे मन हाय खुश करून म्हणटा 500 रुपया नोट दिसले अशेंच मन खुश जाता तुगेले आली गेलं असताना किती खुशी याची खबर आसा हांगे तरी ना सगळं बरी अशी हे म्हाका सांगा गुलगुलीनी हत्ती गेली मावडले घालीन तू गुलगुली तू तुझी बरे दोघं लग्न सांग हत्ती गेली मावडले हांव तुझी मागवलो आणि तू पडलो तू मगे बाबा कडे न्ही तुझ्या चेडू मागदी करून येल्याशे तोंड करून पाट्या भशेन अरे बाबा माझ्या ते जात का करता अरे माझ्याकडे बरे करून रावा किती असतो रागा खाता तू नाजाल्यार हांव कोणाक रावतलें तू धावून ने नको कोणी चंपून सुद्धा वरता का विचार कोणाक करता का हॉटेल म्हाका सगळो लोक करताले ए आनी हांव कितलें सुंदर दिसता पळय देवा सुंदर तू तुमकां सुंदर दिसना हो
दिसले जातो डोळ्यामध्ये काळो गेलं सुंदर सलमान खाना कशी आज केला तुझे लग्न करते मागे कष्ट करते बाय मागील बहिणी मनात अशी रे मग कळते ना तुझे लग्न हो म्हणजे तरी मागेला आणि आम्हाला प्रेमाविषयी काही कळत की देवीचा आम्ही एक झाल्या म्हणून अक्षरा कसं विचार करत असतो हा तुझे जीवनसाथी बद्दल तू कसली संशय हा ना भाईला मागणी कसले संशय संशय जीवनसाथी मिळत झाला गेल्या जन्मात हा कितीतरी पुण्य केली होऊन जाईल बाय तो कोण तो खबर असा मग खबर असं बाय हा तसं कोण देतो भाई तुझे जीवनसाथी म्हणणार आमच्या रात्यात चलो आनंद इतकं बरं जीवनसाठी तू नागतर प्रेम करता आणि हा गेल्यासाठी स्वप्न पळत आले गेली जीवन हा प्रश्न बरबाद करून बाय तुम्ही मला एकच गोष्ट सांगा पुढे शिरी तुझे प्रेम करा बरोबर हा आरामात लग्न करून देशील आता तुम्ही मला अकस्मात चांगला हा तुमचा निर्धार घेऊ आणि हाय तर आनंदा वचन दिले असा आणि मी तर तुझे प्रेम करा विचार पटेल पाय पडते भाई
पुष्कळ मागे प्रेमाची एक प्रेमात एक मधुकीच आहे भाई. आणि तू अशी करतो हा स्वप्ना सुद्धा तिथना जिगो आहे. अगं तू रस्त्याने नसशील हा तू उठून हा नानाचं होड केलं आणि होड केलं भाऊ मानती हा नव्हती हो. तू माझी बहिणीच ती गं. तर तुझे भाव जिवंत उदा झाल्या आणि तुझी सोबत सुद्धा झाल्या. तुझे त्या प्रिय करा तुझी सध्याच पटले. बऱ्याच विचार कर सरा बऱ्याच विचार कर. जीवनाची व्यथा झाली व्यथा. कष्कन दिसतो देवा. कसले अग्नी परीक्षेत घालून घडलेले कसले घोड्यात सापडले वगैरे जीवन. मला रांगेत पवित्र प्रेम आठवू लागला. तेव्हा नंदीत एक गोष्ट ऐकला. त्याला तो आणि माझ्या हाती मिळणार आणि अमर प्रेमात मिळायचं. भेटलं का घडत ना सरप्राईज हा भेटे का घेऊन जाऊन काही घडत ना. तू आता ना कशीच घड होईल आणि अजून एक तुम्ही सावकार नाही ते शब्द काढणार का सरप्राईज. तू माझ्या धाव हात असा धाव अशा मी नका आता टाइम नाही तुला भेटले सध्या माझ्या बहिणीला लग्नाचे विषय चालू. हो कसला तुला बहीण आहो कधी देव जाऊन कोण का दुसरं कोणच नाही. माझ्या लागतात करतो आनंद होय बर तर हा काय टाकू का बरं जाता बरं या उधर पतत नाही शिलर गया. कुठं जाणे रे तुम्हारा फोटो बैक प्रिंट के लगाओ ना. तुम्हारा लव हुआ माझ्या लग्न झाला सेकंड हँड होतो माझ्या. वो चढ़ तुम्हारा है माझ्या भाव बरेच प्रोडक्ट मका भी अच्छी लगी गो झाल्या बहुत मग कुठल्या रूपच मिळाला तो उन्हें मिळालं आंब्याला मेरी नाही आंब्याला मेरी माझ्या भाव मिळाला साक्षी काय उद्या भेटतो तो सुमती आओ लग्न नहीं हुआ. अरे एक सांग आता तुका खंयची भाजी उलोवप ना कधी हिंदी उलयता कोंकणी उलयता कितें करता
वो मेरा है ना अच्छा काय ना वो तुम क्यों जाती अष्टन तू लोकाल बायला रडा राहून पिशाळ खाते मध्ये तू और बेटे तू मेरे को अच्छी नहीं इसलिए पटाऊं मैं तू मेरे को अच्छा लगा है आओ लो जरा मगल हो जा दिसू का तो बडा मंगळसूत्र है ना सेकंड हैंड सामान घेते हैं ना हो शोक शॉक जायला बडे करंट आउट झाले वा अरे मग फोटो काढली तू धुवून आणलो हो मैं ना आज नहीं तो कल तो बरे पाय सुकवून धुवून सगळं हांदी वता बिता घाल दो है तो बाद में जा चल बरे हा होईला इसको पटाने है देखता हूँ मैं कश्य को उसको पटाऊंगा मैं देखता हूँ हे परमेश्वरा मागील जीवनात घडणार झाले घडले मागील जीवनात कष्ट आणि पंचायत मंडळात सांगू माझ्यासाठी त्याने किती स्वप्न सजलेली उरतली एक कष्ट सांगू किंवा कबूतर बस म्हणू ना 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 हे जाते ना तुमची स्वप्न का स्वप्न पळत असतो कित्याक बसतो मनाली बेजार दिसले कित्याक रडटा तुझ्या दुसरा रस तर सांग न्ही शक्ती आजकडे अक्षरा ते सांगते हा आमच्या लग्नाचं विषय काहीच सांगूया म्हण केलं लग्न दुसऱ्या मला फिक्स तू मला खोटे जाते आता ते सांगते मग किती पाहिजे दिसत वाटत की सांगतो अक्षरा माझ्या विचारून जाय ना तू मग विचारून तुला झाला आहे पवित्र प्रेम केला विसरू शकता विसरलो पण ह्याच्या तुझ्या गाणं केलेला तू माफ कर वाटायचे तू गेला मग मी हा जो प्राण त्याग कर दिलो अक्षरा मग डोळ्यात माझा केला अरे अमर तू पेटलो सोडलो तू बरं हिंगा असा तुझ्या गळ्या बुट्टी किती असा खायला दोस्ता मग माझं आई बाबाला याद येईल हा दोस्ता तू काय विना का ऐका दोस्ता माझे लग्न फिक्स झाला हे घे काय प्रेम के लक्ष ना माझ्या प्रेमात जीवनासाठी होत किती विचार करते समाज तू कसली चली पाहिजे जाल्या पण गॅस जन्म तू पुंडी का लढतो रे आज संवाद नाही झाल्या खूप कठीण असा अमर तुझ्या माया म्हणतो अशीच माझ्या रोज आहे रे अरे ह्या जगात साथ देऊन घात कसं खूप लोक असा तू सोडणी मग कोण असा तुमच्या लग्नात केन्ना असू शकत रे हा येतलो हा एक गिफ्ट येतलो हा दोस्ता बरं हा टाइम कर होईल अक्षरा तुका माझ्याकडे रूल आहे गो
अक्षरा हाय तू खूप प्रेम केलो मागे जाय गो अक्षरा यो अक्षरा
जीवन संघर्ष तशा म्हणतात देवान केन्नाच चुकयल ना म्हूण हो जीव आसा म्हणटात सुख घेऊ दुःख घेऊ सदा आनंदमय जातलो केन्ना बी दुःखी सेवा करते रावतले तसं जाल्यार मागीर मन आनंदमय करतले Thank you.
तू समजाला तुझे कानाचा कोणाचा खबर नामो तू एक काम मी त्या फिरवणे काम करीत आहो इथं दिवस तू ह्या कदा कशा स्वतः करीत आहो आजो मला ह्या समाजापुढे समानता उभा करा इधर है कौन है तू अंदर किधर है ला सुमती किधर है उत्सव बाबा किधर है तू तेरी हाथ धो लिया बरी सुमती का भाई उसको मिलना है अरे सुमती के नाम इंग्लिश माती खान पूर्ण उड़े चलो ये अंधेरे माका आने आने हाँ तुम्हारा फोटो निकाल के ऊँची लगा रहा मैं मुझे नहीं कहा किती असतं ना आज कौन गो मिक्सर सेट छान आहे का आई त्याच्याकडे फोटो मारले त्याचे न्यू येईल उतरला सुमती तुमको किधर किधर सो तुम्हें तुम मिलता नहीं हूँ चल बस हो आधी रोकून घे कशाला हो मारून घे फाटल्या मोडला बॉय तुम्हारा पिता माल गो है हा बिबडा का तू किती उरा रोको मैं आता हूँ सुमती हाँ हाँ कल मिलेंगे हाँ हाँ चलो एक मारू फाटल्या येईल तुझ्या तुम्ही कसा मारू मारू लागतात मका कोण मारू म्हणून कळलं तुका अगो हा मारू झाला जाऊ आणि हे बेसन का सापडली तुका त्याच्याकडे फोटो मारिलो त्याचे न्यू येईल उतरला म्हटलं हा पहिल्याच तयार पण दोन गेले लावू काहीच झालं ना किती उलय नका खा असं एक असं दिसतं का आपण असं फोटो मारिलो असं गेलो अगो तिकडे तो आधार कार्ड फोटो बरोबर असेल मग तू कोणती नाही आहे हे ऐकायला नाही माझ्या फ्रेंडांनी गो तेव्हा खय खय फिरव होता फक्त आधार कार्ड फ्री असणच होता मैत्रिणी फोटो मारला मग केळे मारला म्हणतात मैत्रिणीला मग सांगता आणि तुझ्या लग्नाची टीम मग होंड दिलो कांदा फोटो हाडला होड जा मग वाटेर उडवून करून येतो पहिले म्हणून कळत येत नाही तो नाला फोटो गुडगुड करून जेव्हा सोबत तो फोड उद्या का दिलो लगच जात ना बूट निपयतात म्हणून पेरातून चप्पल घालेल कोणी चोन घेऊन गेला पेराकडून चप्पल घालून गेली वाट पड्या जेव पाठी ना मागे चूक झाली मागे चूक असा तुझा दिली कोणा नशिबात किती बरी पळय तू जाता सध्या जीव देव घोड असा आणि ड्रायव्हरा किती झालं हा ड्रायव्हर आले काय ऍक्सिडेंट लागतो तकले माल लागून वाचू शकला पण गाडी कशी बॅग किती झालं ते बॅग अजूनही मिळेल ना आमचा बॅग अजून मिळेल किती सांगतोय केस आता आम्ही सीआयडी कडे दिले असा तरी ते आमकडे बॅग शोधून काढतले सीआयडी आली तिला मला ते बॅग खाली काय देणार ना ते त्या ठिकाणा कल्पना मिळणार आपला शिकारी ना गेला भिकारी वया किती जात
बरे हांव येता म्हाका काम थोडे तू म्हाजे तुकडे रेस्ट कर ओके तू कितना नहीं मागे जीवनात कशी झाली बेटा सीमा अशी पूरा जीवन सर्वनाश झाले असली कठोर शिक्षा कित्या दिली देवा हाय किती अपराध केलो हाय मागे प्रेमिका दोस्ता मागे हस्तांतर केलो जाल्यार ते मागे नशिबाकच नाशिले जाल्यार ते नवीनपणेच मागे नशीब नाशिले देवा असली कठोर शिक्षा कित्या दिली देवा कित्या दिली तेकाच म्हणटात नशिबा काही सगळे जीवनात तशी वेगळे तू कारण ना अक्षरा हांव कारण आसा त्या आधी तुमका लग्न पत्र वचू तेन्नाच कळले तू मागे दोस्ता बरें लग्न जातलो तेणे मागे मन घट केलो तू आनंदा मेळ म्हण पाठी चल्लो तू लग्न येता म्हण सांगितलं हेल कित्या हा लग्न आयुक्तच जाय म्हण आशिल्लो जाल्यार मागे एक्सिडेंट जावन एक पांय मोडलो देवान मग किती खेळ खेळलो आमकां एक बी जाऊ दिना पांय बी ना समकेलो अक्षरा देव कस खेळ खेळटा तशेंच आमी खेळुता मागीर तूं आनंद कितें करता तुमी आसात घरात हांव 4 दिवस खंय रावलें म्हण घरा वचली वाटेन काम बंद पडली पळोवन मला खूप बेजार दिसू लागला तुगेली शिक्षा जाऊन हांवच कारण आसा म्हाका बी तूं पळोवन मना खूप समाधान जालें सरियो तुगे दोस्ता कडेन तूं व्हरता आमगे रावल्यार जालें नाका अक्षरा नी केन्ना येता तुमचे दोग लोक दोळे पळोवन येता येता अक्षरा येता देवा देवा हे आम्हाला बरे कर देवा बरे कर सांगू तू अक्षरा एक थोडा नाव झाले तू बाई गेली होती गेले वापस किती आले कार बंद पडली तरी मी वचय म्हण गेले चला चला वचला वाटे तस झालं तरी किती तू माझ्याबरोबर लग्न झाली मन नशील का किती तशी लोडी मुली नाचला तुम्ही मन असते तशी
लागून झालं आणि किती रडतो अक्षरा हेरडने भागीरथी तुमचे प्रेमाच्या दोस्त आले म्हणजे तू गंमत मिळलो ते गेलो तिच्या पेपरात असून खूप टेन्शनात आशिल्लो ते गेलो ऍक्सिडेंटचा एक पाय मोडलो त्या दिस सांगितले तेणी आमगे लग्नावर हाजीर होत म्हण जाल्यार तेगे जिवनात अशी घडटल म्हण म्हाका खबर नाशिल्ली ते कष्टकट्याचे हांव म्हणून आशिल्लो अक्षरा आमगेले शरीर दोन जावत गो जाल्यार जीव एकच मागे जिगरी दोस्त तो अक्षरा त्या खेळी होते आमगे घरा हाड्या तू भितर हो हांव वचून येता अरे यार बबलू या म्हणजे आई बाप म्हणलाई देवावरी करताना आणि तू बोले सुन्यावरी करतो पण तुझ्या बाबा गुरु तशाच दिसता किती बाप साडी नसते तू बी नेस बरोबर दिसतलो किती नऊ येतलो कोणाला लग्न करू यो आईस्क्रीम खाऊ अच्छा यो किती कोणाला मला वच्चा म्हणतोय अरे बाबा हे खाना खान घे सांगताय सारखे मात्र वाढल्या लागलेला ऐकत शिलाय अरे त्या तुम्ही मास्तर किस्सा बोलले तू अगे ಎರಡನೇ ಮಾಹಿತ ಸಾಂಗಲು ಹಾಯ್ ಸಾಂಗಲು ಅವರು ಇವರಿಗೆ ಹೊಡೆದರು ಇವರು ಅವರಿಗೆ ಹೊಡೆದರು ಓಡಿ ಹೋದರು ಸಾವಕಾಶ ಒಳ್ಳೆ समाजात वाट लावून देतात तू आई बाप सोड पिला इंग्लिश इमेज म्हणजे तिंगा सगळ्या बसले स्टिकर खात दिसता कशाला इंग्लिश बोलता हा दाखलंय त्या वाड्यावर एक बायल चक्कर येऊन पण नेली तू मी चक्कर येत किती घे बाबा मान ठोकत आहे साधू बाबाजी रेव बाल बोला तू गेल्या तुझ्या बाबा कसं येत आहे चक्कर बाबा चक्कर येतं म्हणता बाप 19 आल्यावर पुरा जमीन चक्कर जाऊन भूते सहज यो वच्या यो असं वाटतं बघा विश्वनाथ म्हाका सातूच जातली इतूनच कित्याक म्हाका मात्र बेंगुरात माहीत असता मेळ्ळी येतो म्हणल्यार इतकं सेट हॅक करून येऊ जाऊन झाले हय हा ती जबाबदारी फक्त तुझ्या सोडील आसा जाण सावकार हा तशें जाल्यार मागीर भयणी कितें प्रॉब्लेम जाला म्हाका एक कॉल कर हा झाले हा बरें म्हाका टायम जाता येतो What विश्वनाथ हमारा यादें वचन रहू जाते ना हाय प्रेम केलं प्रिय बरं वापस मागेल गाल तेव्हा कित्या वाटले अश कित्या करतात तेव्हा तू अश कित्या करता मागेल आणि आम्हाला प्रेमाचं विषय आनंदात अकस्मात एक कळणार मागेल जीवनात भड वादळ येत झालाय खंच्या परिस्थितीत त्यांची ही गोष्ट सुरू झाली आणि आम्हाला बी सांगू त्याचे सांगतात का म्हणून कोणाला वेळ करते असं तू आमच्या फॅक्टरीचा मॅनेजर तू काही करते काम काम काय ना ज्या मनुष्याकडे तू वेळ करते असं त्याचा आत्ताच नाही येला या किती बरोबर हा गरीबी सांगलो आनंदात घरा पाऊस म्हणून येऊन तो आता कोण आला उलट काय मारला तसं अमर काय असतो त्या रुपाकडे फक्त श्रीकडे बोल ओके जर
जानकी माग तुझ्या गाव ज्यांना आधी पडलो त्यांना भगवान चुकवान झाले तू मग माय कोणती सांगून इंजॉय केलाय चल बहिणी हांव ती ताका पळयता तुका वयता वयता घरा कडेन सोडटा बरो विचार आनंद कसो होता तुजो बिझनेस बरो चलता आसा पण पयशे सांगू मातशे हांव जालो टायमच मेळना कसलो शे तुझे बायलेली प्रेमाची कथा एक फायदा असा दुधाचा काही सावधारा दुधाचा प्रयत्न करणार मिस्टर आनंद दोस्त मोठी धावणे हे बी तू मला दोस्त म्हणून सांगून घ्या चालो तर खरंच भाऊच्या कार्य कोण समजू अरे आता जेवण जातातच तसे एक केवळ कराल लग्न केवळ जाता एक चित्र पाहिली माझे विश्वास नाही रे अब व्हिडिओ नो नो सब कलिका लग्न आज किती जाऊन जा थँक्यू सरपंच थँक्यू लोक म्हणतात घरी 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 पुती बाई पैसे होईल
कोण गेलो किती तुम्ही आवड भाऊ गेलो रे किती उलयता तुम्ही? अरे मागे पैसे होईले मिली कशी करता सुटले अच्छा किती झाले मागे पैसे कोणी चोर गेल रे बाबा मला जवळचे मी बाबा अरे बरं कर आई पटापट घालतो दिलो तुम्ही टेन्शन घेणार का हो मिळतले होईल रे बाबा होईल बाबा हा देखो सुटून हाडता पण तुमगे किती झाले अरे उद्या नाही का पैसे होईल पैसे कोणी चोर घेऊन होईल बाबा चोर खरं गेलतो कोणाला गेलो माझं समाधान करून घ्या हो रडना का मिळतले अयो तू ना जाता येईल कोणी होईल मला खूप जीव सांभाळणे नाही चोरान तुका पैसे वाटे घरचे वाटे त्या तुका होईल बरं शिरो बाबा तूक तरी चोरा होईल्या होईच तशी घर आणत आले सराम तुझ्या लिव्हर पार जाऊन गेली मागील पैसे मिळून एक फुला तुका बाबा तू कसं येणार पण खबर नशील तुला गावात हात पडलं बरे आणि तू असं कसा 4 लाख बेला मागे पैसे खूप दूर जीव राखील्यावर राखून आणि सांगितलं ऐकलं ना तुम्ही असू आता मिळतले प्रमाण बाबा आई हा चोर घेऊन येता जरा सुटून घेऊन येतो ना तुम्ही चल या यो जय श्रीराम रसोला 5 ग्राम वरची बदला करण्याची अल्लाह यो अकबर बरे लाओ यार ये अल्लाह अक्षरा प्रेमा शिक्षा ही मागील भिक्षा ह्याचे कारण तू असा अक्षरा तू असा खूप सुंदर करतात मी प्रेम कहाणी तुझ्या भावा रचनाला पण लग्न झालं जाल्यार तुझ्या प्रेमात कपट करसन आता कळली म्हाका तू अरे तशी काहीच नाही रे स्वामी दूर येतात तुम्ही किती खोटी सांगाल ना म्हणजे काही फट सांगला अगं तुम्ही दोघीला म्हणजे विश्वासघात करतो मग हा त्यांनाच चित्राची लाव दोस्ता अशी मागे किती तू करत दोस्ता की सांगतो रे दोस्ता दोस्त तुझी गरज ना अरे तुझ्या आणि अकल प्रेम करत मग मग त्यांनाच सांगला आणि 3 आठवड्यात माझ्या घरात सुरू करायचं आनंद अगं प्रेम अशिलो ज्याने तुझ्या लग्नात म्हणून कळलंय हा पाकिस्तान रे ते अजून पवित्रच रे तुमच्याकडे एक बी खोटे उलेल ना एक बी खोटे उलेल ना एक मिनिट माझ्या घरात जाणा वचूला नाही का आनंद हा वैता त्याला एक बाहेर येणार रे तू पाय पट रे पाय पडून हा देवनी अरे तू का ब्लड कॅन्सर मागे घरात आणून गेला
तुमच्या प्रेमात नाही का हिंग करायचे असत वस्तू लागा माझ्या घराच्या ना त्याला नाक ना बाहेर पडले ना त्याला बाहेर पडले अरे का तशाला त्यानेच घर बोल दिलो वाईलमेंट किंतु वाईलमेंट आणि तुमचं खातारे पाळे आता कशी करून दिले तू हा मामा आता कळे फोटो या फोटो माझी काम नाही तुम्ही टोपी घालची काम म्हण बाकी आहे ना बाप तुझी खूप मन हिरो चोरी किया आणि बोलेला रे दाढी तुमचं म्हटलं बाबा झालं की झालं हे या गावात सगळं घराची चोरी केला
अरे केन्नाच कळले येतात घेऊन येईल तो गाडी उचलून गेलो नाही माका तेन्नाच कळले हो घराकडे येऊन परत पळायला घुमूच करता माफ करो आणि बाबा हे गावाला नागरे बाबा कोणी काय नागरे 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 पैसा न खाना ऑपरेशन करता माफ करू पैसे पैसे म्हणून मनीस पण दिसून गेलो विजय जाऊ मागे तो म्हाका कॉल म्हणून जालो थोडे पैसा तेगे काना ऑपरेशन करया हां करया म्हाका बी माफ करावो हांव कितें चुकली जाल्यार हातील पैसे घेवन आमी काय गेलो फिरू वचया अक्षरा माझ्या जाते ना गो मग डोळ्यावर काळो असली परिस्थितीत खंय म्हण संपले त्रास भोगचे पडले अक्षरा आनंदा कुंटर की सगोत तेगे मन फिरेल खूप भूक लागले बाबा खूप भूक लागला अक्षरा घर उडीतले झाला आणि घराला आणि मग ह्या परिस्थितीत पहिला आणि जीव गमन घेतला अक्षरा आम कोणी तर किती घालतो गो हे लोकां तर किती मागून खाया तेमकां आमचेर दय येतली
लोक किती घावरून त्या देवळाकडे बसया मुंबई कारण तरी सांग कारण काय मुंबईला इकडे तुम्ही भरतो कोण होतो तुझ्या बरोबर आहे माझ्या ठेवत सोड गेलो कारण तुझं नाव आहे कोणा खबर नसेल घरात डॉक्युमेंट घेऊन सुटला तू का गाव सोडतो ना तुझे आता पोलीस कंप्लेंट करतो त्या दिवस माझ्या कायद्याबद्दल एका चार वाईट तिथं सांगून तिथं सांगतो माझ्या संसारात तुझा बघू शकतील तू त्या दिवस त्या व्हिडिओत आपण तिथं सांगतोय त्यांना तुझ्या मग जवळ शिलो आज तू अजिबात सोडणार गरज ना हे सांगतो तू कोण हा कोण तू बी त्यात मे आसमन झालो थँक्यू सर युवर माझं जीवाचं तुझे हाती असतील चाकू बॅग साडी लोवर त्या सांगतात तू कोण हा कोण ह्याच्या असला नाला का धरू हा कोण म्हणल्या सीआयडी ऑफिसर थँक्यू सर त्या दिवशी तुमगे 25 lakhs नादाल पळ ते हेळीत ना केले आणि खाली डायवर मारी बघतो ते अमाउंट तुमच्याकडे घराकडे पावतले त्याच्याबद्दल टेन्शन घेणार तुम्ही करा का हे गेले व्यवस्थित बरोबर अक्षरा माझ्या जाते ना गो माझ्या डोळ्याकडे चालू केलंय त्याला माझ्या जाते ना गो अक्षरा अमन अक्षरा मग माफ करा होय चूक केलो त्या सरपंचाला ऐकून तुमच्या सेट केलो मग माफ करा त्यातून तुम्ही काहीच दोष ना मग त्या सरपंचा तुझ्या किती सांगलो माझ्या जीवनात अशी देत कशी रे माझ्या जीवनात कथा झाले बाकी राहता अरे अमर तू एक गोष्ट तरी मग समजून अशी कित्या माझ्याकडे लिपेल तू संतोष मिळतला खूप कठीण असेल असता ती माझ्या दोस्ती खाती तुझ्या माता फोन केलो आणि हाय तुमच्या सेट केलो अक्षरा मग माफ करतो बाई मग माफ करतो तुमचे कारण मग माफ करू भाई माफ भावाची पण मदत करते
आनंद तुम्ही लागे या अक्षरा तुम्ही सदा सुखात राहा मागेल पाया तुम्ही तुगलं दुःख काढी लागा तुम दुःख काढी पुरा जीवनात साधू तुम बरे का जावा मागे स्वर्गात डोर ओपन झाला अरे अमर तू काय मुका जन्म तो ये आगे दूर गला के उसी जन्म आए तो अक्षरा आनंद अक्षरा